पुणे शहरात एकही आयसीयू व्हेंटिलेटर बेड शिल्लक नाहीये, तर ऑक्सिजनचे फक्त 47 बेड उपलब्ध आहेत। ऑक्सिजन विरहित 733 बेड शिल्लक असल्याची माहिती समोर येते। बेड्सबाबत पुणे शहरात गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे। किरण ताजणे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील। किरण, पुण्यात सध्या नेमकी काय परिस्थिती आहे रुग्णालयांमध्ये? रेश्मा, खरं तर गेल्या काही दिवसांचं आपलं रुग्णसंख्या बघितली तर साधारणपणे 5 ते 7 हजाराच्या दरम्यान दर दिवसाला कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण येत आहे आणि त्याच काळामध्ये बेडची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते। मात्र परिस्थिती अत्यंत गंभीर आहे। एकही व्हेंटिलेटर आयसीयू बेड जो आहे तो शिल्लक नाहीये। ऑक्सिजन विरहित बेड जर बघितले तर साधारणपणे 500 ते 700 पर्यंतच बेड शिल्लक आहे आणि 47 ऑक्सिजनचे बेड आहे। त्यामुळे ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे। या दृष्टीने प्रशासनाकडनं हालचालींना वेग जरी आला असला तरी सध्या बेड शिल्लक नाहीये, ही परिस्थिती नाकारून चालणार नाहीये आणि ते वास्तव देखील आहे। त्यामुळे येत्या काळामध्ये रुग्णसंख्या ज्या पद्धतीने वाढते त्यासाठी शर्तीचे प्रयत्न प्रशासनाला बेड वाढवण्यासाठी करावे लागणार आहे। तर दुसरीकडे नागरिकांनी देखील याच काळामध्ये खबरदारी आणि रुग्णालयापर्यंत जाता येणार नाही या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे। रेश्मा, किरण, ताजी माहिती वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू। तुर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल। विठू माऊलीचा गजर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांच्या पित्ताशयाच्या पिशवीवरती उद्या शस्त्रक्रिया केली जाणार आहे। ब्रिच कँडी रुग्णालयात त्यांच्यावरती शस्त्रक्रिया होणार आहे। याआधी पित्ताशयातील खडे एंडोस्कोपीने काढण्यात आलेले होते। दरम्यान शस्त्रक्रियेसाठी शरद पवार हे उद्याच रुग्णालयात दाखल होतील। मनसे अध्यक्ष राज ठाकरे कृष्णकुंजवरती दाखल झालेले आहेत। काल राज ठाकरे लीलावती रुग्णालयात दाखल झालेले होते। त्यांच्यावरती एक छोटीशी शस्त्रक्रिया करण्यात आली। त्याच्यामुळेच काल ते मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत देखील हजर राहिलेले नव्हते। आज त्यांना लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय आणि ते घरी परतले। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 10वी आणि 12वीच्या ऑफलाईन परीक्षा जून किंवा जून नंतर घेण्याची मागणी करण्यात येते। राज्य शिक्षक परिषदेकडून ऑनलाईन सर्व्हे करण्यात आला। यावेळी पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सर्व्हेत सहभाग घेतला। 69% विद्यार्थी शिक्षकांनी सध्या परीक्षा घेण्यास विरोध दर्शवलाय। मुंबईत वाढत असलेली कोरोना रुग्णांची संख्या आटोक्यात आणण्यासाठी वीकेंड लॉकडाऊन लागू करण्यात आलाय। या काळामध्ये दारूची दुकानंही बंद ठेवण्याचे निर्बंध लागू करण्यात आलेत। मात्र पालिकेने या निर्बंधांमध्ये काही बदल केले। त्यानुसार शहरात आता वीकेंड लॉकडाऊन दरम्यान घरपोच दारू उपलब्ध होणार आहे। म्हणजे दारूच्या होम डिलिव्हरीला परवानगी देण्यात आली आहे। राज्यात वीकेंड लॉकडाऊनचा आज दुसरा दिवस आहे। मुंबईच्या रस्त्यांवरती आजही शुकशुकाट दिसतोय। वीकेंड लॉकडाऊनला मुंबईकरांकडून उत्तम प्रतिसाद मिळतोय। मुंबईतील दुकानं आस्थापनं बंदच आहेत। मुंबईतील सर्वच मुख्य रस्त्यांवरती पोलीस प्रशासनानं कडक नाकाबंदी केली आहे। छोटे रस्ते, नाके, बाजारपेठा आणि इतर ठिकाणी गस्त असल्यामुळे नागरिकांनी घरात राहणंच पसंत केलंय। ताडोबातल्या वाघिणीची चाल म्हणजे